हरे कृष्णा अंगैल सर्वांकै भागवत पुराण कोंकणी तर्फेने स्वागत करता आसा। तशी आयचे दिवसो ग्लोरीज ऑफ नित्यानंद प्रभू आमगेल पंचतत्वांतू एक गुरु जावन आशिल्ले नित्यानंद प्रभू तांगेले ग्लोरीसा बागी सांगू येता आसाची माधवचरण प्रभूची। सो आत आम्ही मंगलाचरण स्टार्ट करून सेशन स्टार्ट करूया। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं। वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुत पदकमलं श्रीगुरुन् वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातं सहगण रघुनाथान्वितां सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगण ललिता श्रीविशाखान्वितांश्च। ओम नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणी निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधो जगत्पते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। तप्त कांचन गौरांगे राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभो नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा आइले सर्वांग भक्तवृंदांक प्रणाम करून स्वागत करता भागवत पुराण कोंकणी तर्फेनी। हरे कृष्णा आजी आमका सेशन घेवचे येता आसाची तुमकां राजन परिचय जावन आशिल्लो तसले माधवचरण दास प्रभूजी हंगेले इंट्रोडक्शन करूक म्हाका भारी खुशी जाता आसा। हंगेले कार्मिक नाम आसा श्री महेश पै आनी हल्दीपुरा दाखून होन्नावर लागी आसा दाखून आसाची उत्तर कर्नाटकाचे। हंगेले स्पिरिच्युअल मास्टर जावन आसाची जगन्नाथ स्वामी महाराज आनी श्री लक्ष्मीनारायण डिटीसाचे एट गोपीनाथ टेम्पल चौपाटी थंय तांणी सर्विस करता आसाची। 4 वर्ष दाखून मेंटर जावन आसाची आनी 35 डिवोटीज फॅमिलीज तांकां काउन्सिलर जावन 5 वर्ष दाखून करता आसाची। आनी संडे सत्संग प्रोग्राम कोऑर्डिनेटिंग करता आसाची आनी विहार म्हण कडेन तशी चर्डुमाल प्रोग्राम वरन करताची। मई स्कूल गोकुल ते गायडेन्स होलिनेस जी राधानाथ गोपीनाथ प्रभुजी तांगेले हिज ग्रेस राधानाथ गोपीनाथ प्रभुजी तांगेले अंडर करता आसाची। आनी आमगेले भागवत पुराण कोंकणी अंतू वैष्णव भजन संतो तांणी भारी छंद करून भजन आनी सांगताची आनी मस्त लायक जाता मधुर आवाजार आमकां पुरा जनाक भजन आनी सांगून मन तृप्त करताची।
तशी आजी मग तांगेले इंट्रोडक्शन करच्या भारी खुश जाता आसा. तशी आठनी तांगेल मुखाराविंदांतू आम्ही नित्यानंद प्रभू तांगेले ग्लोरीस ऐकूया. तांगेले पेरेंट्स डे आजी पुराजन ಗೊತ್ತು आसा. तांगेल कसलनी काणी आसा म्हणून सांगून तांगेले मुखाराविंदादकून ऐकूया आम्ही माधव चरण प्रभूजी लागून. वेलकम माधव चरण प्रभूजी. हरे कृष्णा. ओवर टू यू प्रभू. हरे कृष्णा. हरे कृष्णा. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं तस्मै श्री गुरुवे नमः. आजी हे सेशनाक मक्के एक अवकाश दिल्लाक हे कोंकणी भागवत पुराण कोंकणी ग्रुपाक मगिलो अनंत अनंत धन्यवाद. मक्के एक सेव करचाक अवकाश दिल्लाक. आज हवे स्पेशली हा सब्जेक्ट घेतली कसला की मारी नित्यानंद महाप्रभू हे महान दयालु अवतार. हे सर्व पापीन तू पापी कोणा लोक असा पडता अंगेल बीची उद्धार करत तसले एक अवतार असाची म्हणून म्हाका दिसला हांव हे चैतन्य नित्यानंद महाप्रभूले बदल उलव्या म्हणून दिसले. आणि कसले चुकल्यार म्हाका क्षम करका. आमगेले ब्रह्ममध्व गवडीय संप्रदायांतू दोन उत्सव सर्वश्रेष्ठ सांगितले असाची. लोकांक गुत आसा तुमका. एक गौर पौर्णिमा चैतन्य महाप्रभूला आविर्भाव दिवस आणि दुसरं नित्यानंद त्रयोदशी. आम्ही पहिले सुरुवातीक देवस्थानाक गेलता वेळी आमका कळनाशिल्ले इतले. तेन्ना नित्यानंद त्रयोदशीक 5-6 तास लोक कीर्तन करत्यांतू आणि नांच्यांतू मग्न जात आशिल्ले. तेन्ना क्रमेण आमका कळच्या लागले आणि नित्यानंद त्रयोदशी दिवस आणि गौर पौर्णिमा दिवस इतले कसल्याक भाव विभोर जावन कीर्तन करताची. तेन्ना आम्ही एक एक ग्लोरीस चैतन्य महाप्रभूला आणि नित्यानंद महाप्रभूले वाजता गेल्यानंतर आमका कळले तांगेले अवतार कसन कतरी आणि त्यांनी कसन कार्य केले येऊन तेवढं वाजल्यानंतर आमका कळले कसल्याक लोक कीर्तन केल्यानंतर तांगेले आविर्भावा दिवस इतले आनंदानं आनंदाचे अनुभव करताचे. हांग नरोत्तम दास ठाकूर सांगताची आम्ही ताजे पहिले एक श्लोक असा तांगेले स्तुतीचे नित्यानंद महाप्रभूचे. नित्यानंद नमोस्तुभ्यं प्रेमानंद प्रदायिने कलौ कल्मषनाशाय जाह्नवापतये नमः. नित्यानंद नमोस्तुभ्यं प्रेमानंद प्रदायिने. नित्यानंद महाप्रभू का नमस्कार करता है त्यांनी प्रेम भगवंताले भक्तीचे प्रेमाचे आनंद प्रदान करताले असाची आणि कलियुगाचे कल्मश नाश करताले ते जाह्नवा देवीले पती नित्यानंद महाप्रभू असाचे. नरोत्तम दास ठाकूरांक सांगतात निथाय पद कमल कोटी चंद्र सुशीतल. नित्यानंद प्रभू चरण त्याचे ग्लोरिफिकेशन आणतो हे नरोत्तम दास ठाकूर सुंदर भजन त्यांनी मस्त भजन नरोत्तम दास ठाकूरांनी नित्यानंद महाप्रभू वगैरे बरल्या. कसल्या की पहिले चैतन्य महाप्रभून पद्मा नदींतू नदीक सर्व भक्तांक घेऊन गेलता वेळी त्याने होडोडान
नरोत्तम दास ठाकूर नाव घेताचे त्यांना उठू विचारतायत नरोत्तम दास कोण त्यांनी सांगून नरोत्तम दास ठाकूर आता मगील एक शुद्ध भक्त येताले आता ಸ್ವಲ್ಪ काळाने आणि ते सेवा नित्यानंद प्रभूक चैतन्य महाप्रभू दिल्ली आणि नित्यानंद प्रभू नरोत्तम दास ठाकूर सपनांत येऊन तांका हे पद्मा नदी येवच्या सांगताची सकाळी आणि त्याच्यानंतर ते पद्मा नदी आईल्यानंतर त्यांनी पद्मा नदीतून स्नान केल्यानंतर सर्व चैतन्य महाप्रभू प्रेम तांका मेळता हे तांगेले पहिली नित्यानंद प्रभूली कृपा नरोत्तम दास ठाकूर जल्ले आसा आणि त्याच्या निमित्त त्यांनी तांगिल्ले मस्त भजन बरयल्ले आसाची कृष्णराज कविराज गोस्वामी अंग चैतन्य चरितामृत सांगताची सर्व अवतारी कृष्ण स्वयं भगवान ताहार द्वितीय देह श्री बलराम सर्व अवतारी कृष्ण कृष्णाका मी अवतार म्हणायची अवतारी म्हणताची आणि कृष्ण कसने एक्सपान्शन करका अवतार घेऊन दुष्टांक नाश करका धर्माच रक्षण करका त्यांत गेले एक्सपान्शन करतो स्वांश म्हणतात का आणि हे द्वितीय देह फर्स्ट एक्सपान्शन भगवंताले हे स्वयं बलराम असायचे आणि मुखार कृष्णराज कविराज गोस्वामी सांगता चांगा सेई कृष्ण नवद्वीपे श्री चैतन्य चंद्र सेई बलराम संगे श्री नित्यानंद सेई कृष्ण नवद्वीपे श्री चैतन्य चंद्र नवद्वीपांतू स्वयं कृष्ण चैतन्य चंद्र रूपारी आयताची आणि सेई बलराम संगे श्री नित्यानंद कोणा बरोबर येतात स्वयं बलराम हे नित्यानंद रूपा राहील असाची आणि चैतन्य महाप्रभू स्वयं कृष्ण हे दोघांची नवद्वीपांतू येऊन लील करताच आम्ही भागवत म्हणता ऐकूच्या पुर कृष्ण वर्णम त्वशा कृष्णम सांगो पांगास्त्र पार्षदम यज्ञ संकीर्तन प्राये यजंती ही सुमेधसा हे भगवंताला चैतन्य महाप्रभूला कृष्णाला अवतारू हे कसले म्हणारी एक छन्न अवतार म्हणतात मग कोणाकच समजून घेऊच्या जायना हे भगवंताला अवतार काही भक्त लोक मात्र त्याचा अर्थ कळता समजून घेऊच्या साध्य असा म्हणून तो छन्न अवतार म्हणून सांगेल असा हांगे भागवत मान बी तसे दिल्ले असा तांगेल ते कार्य काय कसन करताय तांगेल लक्षण कसं आहे हे त्या श्लोकांत सांगेल असा कृष्ण वर्णम त्वशा कृष्ण त्विषा अकृष्णम सांगो पांगास्त्र पार्षदम त्यांनी कृष्ण पण तांगेले कलर जो गौरंग राधाराणी भाव घेऊन आईल असत नाही आणि तांगेले बरोबर तांगेले संगी सांगो पांगास्त्र तांगेले अस्त्र कसले आहे ना त्यांनी आणि संगी जन भक्तांक घेऊन आल्याची आणि तांगेले अस्त्र मारी हरिनाम घेऊन आईल असायची यज्ञ संकीर्तन प्राय यजंती सुमेधसा कोण बुद्धिमान व्यक्ती असा तो हे हरिनाम संकीर्तन आंदोलनांतू भाग घेता म्हणून सांगितलं हे चैतन्य नित्यानंद महाप्रभू तांगेल आविर्भाव एक चक्र हे माया प्रांतलानो एक साधारण 4-5 तासाची वाट असा एक चक्र म्हणून गाव असा सहान गाव असा थंय तांगेलो जन्म दिल्लो असा आणि तांगेले आवई पद्मावती पद्मावती ती स्वयं रोहिणी देवी असा कृष्ण लिलेंतू
आणि राम लिहिल्यांतू ती सुमित्रा जो लक्ष्मण आवई तीची पद्मावती देवील रूपाने एकचक्रांत ತಂಗಿಲ तिगिल नित्यानंद महाप्रभू आवई आणि पापई हडाई पंडित हे दोघं भगवंताला शुद्ध भक्त आशिले. भगवंताक आमगिल नमन जन्म जाय ना भगवंत स्वतः तांगिले इच्छेनं जन्म घेताची इच्छेनं तांगिले आवय आणि बापा एक चुनताची कोण शुद्ध भक्त असाची तांक तगल आवईल रूपान जाओ बापाईल रूपान जाओ स्वीकार करताची. आमक तशना आमगिल कर्मा अनुसार सण आमका जबरदस्ती खंचे योनीत आमक घालील उरता आणि आमक तो जबरदस्ती स्वीकार करच पडता कसला की आमगिल कर्मा अनुसार पण भगवंत तांगिल इच्छा नाही येताची आणि हंगा भगवंत त्याचीच कतरी गीतान सांगताची जन्म कर्मच मे दिव्यम मगील जन्म आणि कर्म दिव्य असा तक्क कोण समजून घेता तो मगील धमा येतम. हंगा आम्ही पळू येत चैतन्य महाप्रभू आणि नित्यानंद प्रभू नाहीतर कृष्ण आणि बलराम अंतू हांगेलंतू कसलेच भेद ना एक भेद असणार केवळ दोन भेद असायची ते कसल की मारी तांगेल कलर कृष्णाला श्याम वर्ण आणि बलराम श्वेत वर्ण तशीची तांगेल भाव कृष्ण सेव्य भाव तांगेल आणि बलरामाला सेवक भाव. आम्ही पळू येतं कृष्ण लिहिल्यांतू जे बलराम येताची त्यांनी संपूर्ण तांगेल जीवन कृष्णाला सेवेक त्यांनी देताची. केवळ बलराम जाऊन त्यांनी सेव करायची त्यांनी एक गोपी जाऊन बी सेव करताची आणि कृष्णाला एक गळ तसले हार जाऊन बी सेव करताची. कृष्णाले भजन करताना एक मृदंग जाओ एक करता जाओ कसने प्रति एक वस्तू बलरामाला एक्सपान्शन म्हणून आम्ही सांगितलं इथले नाही कृष्णाने लील करचे ते जागो वन ते बी बलरामाला एक्सपान्शन म्हणून बलराम केन्नाची कृष्णान खंचे वनान तो लील कर का जाली तगिल तो वनाचे ते आकार एकदम सान करत आशिल्ले आणि कृष्णानं घरच्यानं विचार केला आज म्हाका एक कुमुद वन नाहीतर कामी वनान तू खंय वचून म्हाका एक लील कर का ताने विचार केले रे ताने घरान तुला एक पाय बाहेर गेले की ते वनांत पावत आशिल्ले तांका ते वनाक तरी तांका आता मी पळयला रे कामी वन आसा राजस्थानांतू बॉर्डरात आणि वृंदावन आसा युपींतू कितले की डिस्टन्स आसा पण तांका लीली करच्याक हे केले रे बलराम ताका व्यवस्था करत आशिल्ले ते आम्ही पळय खंयचे एक दृष्टीनं भगवंताक कसले एक त्रास योजना तशी बलराम ताका व्यवस्था करत आशिल्ले. आणि रामलीलेंत बी आम्ही पळू येता त्याचे नित्यानंद महाप्रभू लक्ष्मणाल रूपार आशिल्ले आणि थंय बीच आम्ही पळयताची खंय राम आसा थंय लक्ष्मण वत आशिल्ले. रामाक आणि लक्ष्मणाक कशी भरत आणि शत्रुघ्न त्यांनी जन्म आईल तवळीची चार तांका पाळणे बनयलिके घरांतू चार चरडू म्हणून पण त्यांनी चारच चिरडू रडच्या लागताच की मस्त होडान पाळल्यांत वेगवेगळे पाळल्यांत घालनंतर त्यांना वैशिष्ट्य म्हणून सांगताची तांका चार पाळणे कसला बनलतोय तुम्ही तांका दोन्ही पाळले मध्ये यांची आणि राम खंय असा थंय लक्ष्मणा काढायची आणि भरत खंय असा थंय शत्रुघ्न आणायची तांगील जन्म जल्लो तांगील सेव करच कतरी त्यांना तांगील रण बन जाता ते दोन पाळणे काढू दोन्हीच पाळणेंतू तांका नेतकारायला नंतर तांगील रण बन जाता त्यांना जन्म येत लागूनची
त्यांनी रामाला सेवेंतू लक्ष्मण आशिले आणि राम वनवास वतना सुद्धा खंचे शास्त्रांत बरेल ना एक बायल तक फॉलो करता धर्मपत्नी पण भावान बी तगेल बशी ओचका अशी काही बरेल ना पण तान स्वतः इच्छेनं रामाला बरोबर उच्चनो तांगेल सेव केली आणि स्वतः दिवसाचे वेगवेगळे प्रकारचे तांक गुडिसल बनवून दिवचकी तांक जाव कसली वस्तू आणून दिवचकी असल असल करचे आणि रात्रीचे तांगेले देखरेखी घेवचे जागरण करून अशोट करून त्यांनी 14 वर्ष नीद नाशिना एक निमिष पीची नीद कानाशिना त्यांनी सेव केलं असेल तांगले प्रत्येक जन्मांतू नित्यानंद महाप्रभू भगवंताला सेवे करता तांगेल वर्ष त्याची असल नित्यानंद महाप्रभू हे कलियुगांतू भारी एक दयालू अवतार नाही असच आम्ही रामलीलेंत पळू येतं लक्ष्मणाक एकदम राग येत आशिल्लो आणि राम तांका समजून सांगत आशिल्ले राग करचा ना पहिले विचार करका कसं नाही कसले त्याच्या नंतर आम्ही हे करका ऍक्शन घेऊ का म्हणून तांका प्रत्येक वेळार सांगत आशिल्ले तांका तुरंत राग येत आशिल्लो लक्ष्मणाक बलराम बीच राग करत आशिल्ले पण हांगा नित्यानंद महाप्रभूक रागाचे एक अंश बी नाशिल हांगा आमी एक भजनात ऐकू येता अक्रोध परमानंद नित्यानंद राम नित्यानंद राय अक्रोध परमानंद वारी क्रोध ना तांका भगवंताले सेवेंतू भगवंताला ग्लोरिफिकेशनांतू ते आनंदाचे अनुभव करत असतात उरताचे ते तांगेले हे आणि इतले नाही प्रत्येकल्यांक ते भगवंताले भक्ती वाढता उरता असच हंग सांगितलं असा व्रजेंद्र नंदन जी सचिसुत होईलो सी बलराम होईलो निताय व्रजेंद्र नंदन जे सचिसुत होईलो सी बलराम होईलो निताय स्वयं बलराम नित्यानंद महाप्रभुले रूपारी जन्मायलाच अवतार घेतला आणि एक चक्रांतू त्याने अवतार घेतल्यानंतर मस्त लील करतात त्याने साम धरून आणि खंच लील करतात त्यांनी केवल कृष्णाले लीले करत असेल त्यांनी जास्ती करून आणि कृष्णा लीलेंतू स्वयं कृष्ण जात असेल आणि वेगवेगळ्या प्रकारचे कसे कृष्णानं अवतार घेतलं कोणी भूदेवी जात असले कोणी ब्रह्माजी जात असले आणि कोणीची माक्षीच्यानं आवाज करत असले हाऊ भगवंतान कशा ब्रह्माक हृदयांतू आवाज सांगिले हाऊ बग्गी येता असा कृष्णाल रूपारी आणि ते दुष्टांग नाश करच तरी तशीच एक चल्लो सायडान राबून उलयता हेवटूच एकदम परफेक्टली शास्त्राप्रमाणे हे लोक ऍक्टिंग करत असले आणि तांगेले डायलॉग्स आणि शास्त्राप्रमाणे उरत असले त्यांनी कोणी कोणी कना विचारत असले हे वटू तुम्ही डायरेक्टर प्रोड्युसर रायटर बेटर नित्यानंद महाप्रभू कसल्या बाकी लोकांक हे ना कसल्या भगवंताक उठू नॉलेज नाही भगवंत हे स्वयं नित्यानंद महाप्रभू हे भगवंत म्हणून कोणाक तिथले गुत नाशिल ते आणि विचारत आशिले हे टू एक्झॅक्टली कशी शास्त्रांत असा तशी करच्या कसे साध्य असा म्हणून विचारले रे आणि सांगता आशिले हे मिगिलीची लीला चाव करता असा हे दुसरं कोणाला पाच टाइम नाही मिगिले पाच टाइम सांगता आशिले जाल्यार की लोकांक तिथले समजून घेवची ज्ञान आशिल्ले त्यांनी कसल्याक मला तांकां कळ नाशिल्ले तिथले पण ऍक्च्युअली त्यांनी खरे सांगितकीची लोकांक ते समज नाशिल्ले पण अशी मस्त लील केल्या त्यांनी एक 10-12 वर्ष झाल्यानंतर आणि एक चक्राचे
नाव कशी पळकी मारी आम्ही महाभारतांतू भगवंतानं कशी भीष्मानं प्रतिज्ञा घेतली तशी भगवंतानं बी प्रतिज्ञा घेतली हाव शस्त्र उकळणा म्हणून हा युद्ध करणं आणि खंचे शस्त्र उकळणं म्हणून सांगितले असले ते भीष्म सर्वांक दाखवूच का तरी कशाला का भीष्म बी भगवंताला एक होड भक्त असले भगवंत भक्ताला कतरे कसले करच्या सकता म्हणून दाखवचे कशील तांका आणि त्याची कतरी भगवंताला हातानं अस्त्र उकळचाक हाव हे करता मजबूर करता मळारी ताने कळ का तशी हे करता म्हणून तांनी घोर युद्ध करच्या चाल करताची त्यांना भगवंताक अर्जुनाक वांचूच कतरी अस्त्र घ्यायचे पडता आणि त्यांनी ते रथाचे चक्र हातात घेताचे त्यांना भीष्म देव तांका दंडवत प्रणाम करता मग उद्देश की खाली तुम्ही भक्ताला कतरी तुमगेले आज्ञे तुम्ही हे करचक तयार असायची म्हणून दाखवचेस मका आणि हा वाज धन्य झालो म्हणून भीष्म तांका दंडवत करताचे त्या टायमारी त्यांनी ते उडवले भीष्मा मारच्या काढले चक्र असेल ते उडवले ते येऊन पडलेली जाग असा तो एक चक्र जाग आणि त्याच्या जागरी नित्यानंद प्रभूले अवतार होता जाता आणि त्याने मस्त लीली करताची आणि त्यांना 12 वर्ष जलतावळी एक स्वामी तांगिलगर तीर्थयात्रा येईल तर तांगिलगर आहे त्याची तांगिल नाव श्री लक्ष्मीपती तीर्थ आणि त्यांनी चांगली मस्त सेव केल्यानंतर हडाई पंडितांनी पद्मावती देवीनं त्यांनी मुकावली यात्रा चाल करताना हडाई पंडित सांगतात आणि कसले मगील सेव जावकाला सांगायच आणि म्हणून विचारलं त्यांनी सांगताची मगील बरोबर तुम्ही नित्यानंद महाप्रभू पटेल रे मगीले मुकावली यात्रा बी चंद्र ते मक्करच्या साध्य जाताले म्हणून त्यांनी सांगताची त्यांना त्यांक भारी आघात जलना म्हणजे जाता कसला की मारी नित्यानंद प्रभू केवल हडाई पंडितांनी पद्मावती देवी नाही पुरा जो गाव तांका मस्त प्रेम करत असेल तांका आणि कितले सुंदर असेल ते आणि त्यांनी मस्त लीली करणं लोकाला उठूची मन जिंकील त्यांनी तसे तिकडून प्रत्येक एकल्यांक तांगिले चिरडा किंद जास्त त्यांनी प्रेम नित्यानंद महाप्रभू करत असेल आणि त्यांनी मस्त दुःख जात सर्वांक हे विषय कोळणं पण हे दशरथ महाराजाला अंक उडगासता अंक बीची असल परिस्थिती येईल हडाई पंडितक उडगासता राम अंक विश्वामित्र जेव्हा घेवच्या येताची त्यांना असलची परिस्थिती दशरथ महाराज जल्लाशिली म्हणून तांका तो याद येता पण दशरथ महाराजांना वशिष्ठाले उत्तर ऐकून ते रामाक आणि लक्ष्मणाक तांगेल बशी पेटलले ते बी ताने कुडगासता आणि आम कसले एक बरे कार्य तरी आमका बलिदान जावं आमका कसलेची त्याग जावं करका पडता म्हणून त्यांनी नित्यानंद प्रभू तांगेल बशी पेटून देतायचे तशी नित्यानंद महाप्रभू तांगेल बरोबर स्वामी बरोबर उट्टू कण फिरताची मस्त कण तीर्थयात्रा करताची आणि लास्ट त्यांनी वृंदावन येताची वृंदावन आल्यानंतर त्यांनी थई शृंगार भट म्हणून असा थई तांगिले थई राबतात त्यांनी आता ते शृंगार भटाक नित्यानंद भट म्हणून आता नाव पडलं असा नित्यानंद महाप्रभू हे उरील राबील म्हणून तशी त्यांनी थंचान तांक कोळणू माया प्रांतो चैतन्य महाप्रभूले नवद्वीपांतो चैतन्य महाप्रभूले आविर्भाव जल्लासा म्हणून ते नवद्वीपावताचे आणि थई नंदनाचार्याले घर तांगिले चैतन्य महाप्रभूले तांगिले मिलन जाता अंतु आम्ही पळवित नित्यानंद महाप्रभू इथले त्यांनी फिरले कीची खरी त्यांनी प्रचार केला ना त्यांनी
त्यांना तांका प्रचार करच्याक चैतन्य महाप्रभून ऑर्डर दिली ना त्यापर्यंत त्यांनी खयींची कोणाक प्रचार करचे गेले नाही. त्यांनी एक गुरुतत्व, एक गुरु आणि एक शिष्य कशी उरका म्हणून त्यांनी दाखवून देताची. एक गुरुला आज्ञेशिवायची कशी शिष्याना हे करताना तशीची त्यांनी चैतन्य महाप्रभून त्यांना आज्ञा दिली तांका त्यांना दोरून त्यांनी प्रचार करच्याक सुरुवात करताची. आणि त्यांना दोन प्रचार कशी करतात आणि प्रति घर घर वचून दंतांतू तणाची खाडी मारी ते एक नम्रतेचे एक संकेत म्हणतात का. आणि लोकांना की भीक मागता असेल त्यांनी एक भीक मारी त्यांनी भिक्ष मागताची कशी होता पळे तशी होत अशिले. आणि कोणी कोणी भिक्ष घेऊन आले त्यांना सांगते हे नका माका तुम्ही एक पण ते भगवंताला नाव घ्यायचे त्याच मगील कतर भिक्ष आणि कसले नाक माका मगील कनुट असा पण मका तुम्ही एक वेळे भगवंताला नाव घ्यायचे त्याच मगील कतर तुम्ही देवची भिक्षे म्हणून त्यांनी मागता शिले. आणि लोळते गेल तसली के विचार करा स्वयं भगवंत त्यांनी हे नित्यानंद महाप्रभू हे बलराम अलवश आणि बलराम कोण मारी स्वयं कृष्णाले फर्स्ट एक्सपान्शन चतुर्व्यूह आम्ही ऐकू येतं भागवतमा फर्स्ट स्कंदांतू प्रभुपादांना सिस्टमॅटिकली दिले असा फर्स्ट चतुर्व्यूह असा संकर्षण प्रद्युम्न अनिरुद्ध आणि वासुदेव आणि तंतु ते संकर्षणाले आणि विस्तार असता ते विस्तार होऊन जाऊन जाऊन तीन विष्णू येतात. शिरोदक्षाय विष्णू, गर्भोदक्षाय विष्णू आणि कारणोदक्षाय विष्णू. त्याच्या नंतर हे क्रिएशन चाल जाता ब्रह्माजी येताची आणि विचार करायची नित्यानंद महाप्रभू लेवल खंचे आणि त्यांनी कसन करता असायचं का भगवंताला भक्ती लोकांक दिवच कतरी. आणि त्यांनी सर्वांकडे मागत शिले एक पण ते तुम्ही भगवंताला नाव घ्या. बोलो कृष्ण भजो कृष्ण करो कृष्ण शिक्षा कृष्ण माता कृष्ण पिता कृष्ण धन प्राण. आणि रस्त्यारी त्यांनी भजन करत होत असले भज गौरंगो कहो गौरंगो लोहो गौरंगेर नाम रे ए जना गौरंगा भजे सहाय मेरा प्राण रे भज गौरंगो कहो गौरंगो. गौरंग महाप्रभू नाव घ्या. कोण गौरंग महाप्रभूले नाव घेतायची त्यांनी मिगिले प्राणधन असायचे म्हणून त्यांनी सांगत सांगत रस्त्यारी हे करत आणि तांगेल बरोबर हरिदास ठाकूर आणि नित्यानंद महाप्रभू हे दोघांची भगवंताला नावाचे कीर्तन करतात असले. आणि चैतन्य चरितामृताम पळेलरी चैतन्य चरितामृताम तू फर्स्ट चैतन्य ट्री कृष्णदास कविराज गोस्वामी सांगताची चैतन्य ट्री ही एक खंचे बीजान स्टार्ट झाली माधवेंद्रपुरी हे ते रुखाचे बी असा ते माधवेंद्रपुरी असायचे थंच्याने हे स्टार्ट झाले चैतन्य ट्री. आणि ते स्वयं तो रूख असा ते चैतन्य महाप्रभू. आणि त्यांचं सांगितलं असा फर्स्ट दोन ट्रंक्स असायची दोन हे असायचे ब्रँचेस असायचे. तर ब्रँच आणतो फर्स्ट एक ब्रँच अद्वैत आचार्य आणि एक ब्रँच नित्यानंद महाप्रभू त्यांच्या नवटूची वेगवेगळी ब्रँचेस पडता होताची चैतन्य ट्रीचे. हे एकदम सिस्टमॅटिक चैतन्य चरितामृत आणतो सांगितलं असा. तशी त्यांनी प्रति एकलांक भगवंताले नाम दिवचाक हे करत असले. इथलेने तांक एक दिवस मनात विचार येता चैतन्य महाप्रभू इथले दयाळू अवतार आणि त्यांनी पुरे जगाक उद्धार करचे आईल असायची पण कोलव लोकांक त्याच्याबद्दल त्याची नॉलेज ना त्याच्याबद्दल अजून गुतना. हा एक असेल कार्यकर्ता की लोकांक विश्वास वाढवा आणखीन तांगील नामा वैरी तांगील भक्ती वैरी कितले
अटूट शुद्ध निर्माण जावं म्हणून त्यांनी सीधा एकदम पापी मित्र पापी लोक असायचे ते जगाई आणि मदाई सांगेल का नव्हताच मस्त लोक तांका सांगताची तुम्ही कोणाकडे होता असायचे जगायांमध्ये एकदम पापी लोक ताने कसं नाही करच्या तयार असायचे आणि तांका सांगच्या होत ना का तुम्ही पण सांगेल कीची नित्यान महाप्रभू ऐकन अशी ना थंय होतायची त्याच्यानंतर आम्ही त्याची लीला आम्ही ऐकलं असा कशी मधाई एक मटकीनं सांगेल ते दारू पिवचे मटकीनं नित्यान मारताची आणि तांका रक्त येता तरी सुद्धा त्यांनी कसलेची तांका हे करण्याशन भगवंताला नाव घेऊचे सांगत असायचे पण चैतन्य महाप्रभू त्या विषय कळल्यानंतर त्यांनी थयताची आणि सुदर्शन आपयताची सुदर्शन आणि तांगेले गळ कापचाक होतात त्यांना तांगेले पाय धोर घेणू माप हे करतात तांका राग करचना तुमगे अवतारो दुष्टांक नाश खर्च कर नाही दुष्टाले अंगांत असेल दुष्ट प्रवृत्ती नाश खर्च करत राहील असा आणि तांका तुम्ही हरिनाम देऊन तांगेले उद्धार करता असेल हे नित्यानंद महाप्रभूले अवतार असा कृपामय अवतार असा त्याची कत्री हांगा कृष्णदास कविराज गोस्वामी सांगताची हे हाऊ इतले एक पतित मारी माके एकूची आशास की मारी नित्यानंद महाप्रभू उद्धार करताले त्यांनी करण्याची कोणाले वैर त्यांनी विंगड प्रकार हे करण्याची कोण खंचे लेवल ह्याचे कोणाला क्वालिफिकेशन पळण्याची कोणाला लेवल पळण्याची कोणाला जाती पळण्याची सर्वांक त्यांनी भगवंताले प्रेम म्हणता असायची आणि हे एकमक्क होप असता मक्का भगवंताले हे प्रेम नित्यानंद महाप्रभूच्या शक्ताची म्हणून कृष्णराज कविराज गोस्वामी कृष्ण चैतन्य चरितामृत लिखताचे बरेताचे आणि अशी त्याने प्रचार करता करता नंतर वृंदावना वचका म्हणून तांका एक विचार येता वृंदावना वचका म्हणून होता असताना तांका एक सुंदर एक कृष्णाला मूर्ती मिळत तांका एक ते मूर्ती त्याचे नाव दवरतात आणि बंकिम राय म्हणून आणि ते बंकिम राय ते इतले सुंदर असले की त्यांनी एक नीम वृक्षाचे करण्यात आणि एक निपुण दवरताची आणि हा वृंदावना यात्रा करून येता त्यांना त्या मूर्तीक घेऊन मूर्तीक एक सुंदर मंदिर बांधता मग मूर्ती बरोबर त्यांना उलयत उलयत ते मूर्तीक दवर घेऊन तशीची होताच आणि वृंदावन यात्रा करून त्याने परत येताना तांगेल रस्त विंगड उरता म्हणून तांका ती मूर्ती मिळणार पण बंकिम राय त्यांनी भगवंत स्वयं तांगेले स्वप्नांत सांगताचे मी गेले मूर्ती तू थंय दवर नाही असा आणि तक्क देवस्थान बांधशील तू बांधील ना सांगितल्यानंतर त्यांनी सांगताचे तुम्ही आता येऊ का हांगा आवा तर दुसरं रस्ते नाही असा म्हणून स्वतःचे भगवंत त्यांना शिकण होताच आता बी ती बंकिमराय मूर्ती एक चक्रांतू असं तांका त्याचे मंदिर असा आणि ते मूर्तीन तू कशी चैतन्य महाप्रभू तांगेले अवतार झाल्यानंतर तोटा गोपीनाथांतू त्यांनी लीन जाताची तशीची नित्यानंद महाप्रभू तांगेले पुरा अवतार झाल्यानंतर तांगे लील झाले संपल्यानंतर हे बंकिमराय ते मूर्तींतू त्यांनी लीन जाताची आणि आम्ही पळू चैतन्य महाप्रभूले बरोबर नित्यानंद महाप्रभूने येऊन पुरे धामाक आणि पुरा वेगवेगळे जागेवर उचून त्यांनी कशी चैतन्य महाप्रभूले आणि कृष्णाले हरिनामाचे प्रचार केलं आणि कसल पापी लोकांक बी त्यांनी उद्धार केलो आम्ही हांगा चैतन्य चरितामृत म्हणतो त्याच्या बद्दल आमका वाचक मिळता आणि त्या नेऊचे एक उद्देश असेल तांगेलं भगवंताले हरिनाम लोकांना देऊ का
आणि ताजे मूल्य कसले केवल श्रद्धा. नदी या गोद्रुमे नित्यानंद महाजन पतियाचे नाम हट्ट जीवेर कारण. त्याने एक शॉप खोलून बसल्याची नदी या गोद्रुम द्वीपांतू आणि ते शॉपांत कसं मिळतं असा हरिनाम मिळतं असा भगवंताला नाम नाम आणि आमक कसन घेऊनच का पैसे कसन हरचे श्रद्धा श्रद्धावान जन है श्रद्धावान जन है असले आमका हंतू शिक्षक मिळत की मारी एक आमका भारी आमगे भाग्य की मारी आम्ही हे कलियुगाचे गोल्डन एज म्हणता का तांत आमगेल जन्म जल्लासा आम्ही हे हरिनामाचे आणि हे चैतन्य महाप्रभू मुवमेंट अंतू ह्या जलरी आमगेल असले मूर्ख कोणी नाही म्हणून सांगितलं. दुसरेच कसल की मारी नित्यानंद महाप्रभू हे फ्री कसले आमका तक प्राइस देऊ का म्हणा करोडो रुपये भर का म्हणा फ्रीली भगवंताले प्रेम आमका डिस्ट्रीब्यूट करता असायचे आणि त्याचे आमका सीधा भगवत धामा उच्चक तिकीट मिळता आणि त्याचे मूल्य कसले केवल श्रद्धा. आम्ही श्रद्धेनं भगवंताले भक्ती केल्यारी भगवंताला नामस्मरण केल्यारी आमका भगवंताले धामा उच्चक साध्य असा म्हणून होय नित्यानंद लिहिल्यांतू आमका कळण्याता. हरे कृष्णा. कोणाले कसले प्रश्न असले रे सर. कृष्णा भारी चंद कोर नित्यानंद महाप्रभूले फर्स्ट टाइम्स तंगेल ग्लोरीस भारी चंद कोण सांगला प्रभूजीनी हरिनाम अंतू श्रद्धेन घेतला री कसा जगता म्हणून सांगोनो त्यांनी तंगेले एमशील की हरिनाम संकीर्तन अंतू प्रचार करचे तंगेले एक एमशील नित्यानंद महाप्रभू तंगेले तशी त्यांनी जगाय मध्ये तसले राक्षस गुणशील तंगेल्यावरना त्यांनी कितलेक शांत स्वभावावर तांका हे केल्ले म्हणल्यार तशें ते आमकां एक सांगून दिल्ले प्रभूजीनी. त्यांनी मस्त एक म्हणल्यार तांगेले फुडले अंतू रामाला अंतू त्यांनी लक्ष्मण जावन आशिल्लींची तेदना भारी एक कोपारी तागेले आशिल्ले जाल्यारी कलियुगा अंतू त्यांनी एक नित्यानंद महाप्रभू तांगेले अवतार घेवन येयलींची तांतू टोटली डिफरंट तांगेल नेचर आशिल्ले म्हणून सांगून म्हणले प्रभूजीनी. तशीची त्यांनी कलियुगांत दयाळू रूपार आशिल्लींची आणि मस्त पेशन्सर त्यांनी पुराजना हँडल करता आशिल्लींची आणि मस्त सज्जन स्वभावावर त्यांनी आशिल्लींची म्हणून त्यांनी सांगले. तशीची आम्ही श्रद्धेनी महामंत्र जप केल्यारी कसले हे जगता म्हणून सांगून त्यांनी वरना तांतू चैतन्य महाप्रभू तांगेले मिशनांत त्यांनी काम करता आशिल्लींची आणि घर घरा वचून त्यांनी ते प्रचार करता आशिल्लींची म्हणून सांगले प्रभूजीनी. तशी आम्ही चैतन्य महाप्रभू तांगेले मिशनांतू येनी म्हणून जाल्यारी आमगेल कसले मूर्ख कोणे ना म्हणून सांगून ते एक उत्तर सांगले ते वै प्रभूजी ते महामंत्रस नव त्या भारी एक पॉझिटिव्ह एनर्जी दिवत आसले म्हळ्यार तितलेक भारी एक लायक ते मंत्र ते हांव पर्सनली हांव कसं म्हळ्यार म्हाका ते अनुभव केला हांवें. तशी म्हाका एक आश कसा आस म्हणून सांगल्यार राजनान ही एक मंत्र एक राजनान एक पठण करका ताजे निमित्त आमगेल मस्त चेंजेस येता तें तो 100% हे हांव रियलायज केला. तशी मिगेल फॅमिली त्यांनी वरना हे रियलायज केला. तशी हांव पुराजनाले एक मनश कसो म्हळ्यार आमकां देवान एक 24 hours दिला एक राउंड बी जावं आमी डेली एक जप करका म्हणून सांगून एक मिगेल एक आशा. तशी पुराजनान एक हे करका. तशी कोणाका बी क्वेश्चन असल्यार प्रभूजी सांगूक रेडी आसाची. एक चार्ट बॉक्स अंतू एक क्वेश्चन असं वाटत दिसत म्हाका.
तान तू विचारलास की इन्कार्नेशनाचे जगामध्ये इले बद्दल सांगितलं असताना विचारला असा जय विजय तांगेल द्वारपालक तांका भगवंतानं 3 जन्म जाव का की 9 जन्म जाव का म्हणून विचारलं तवळी त्यांनी 3 जन्म कसला चूज करता की मारी भगवंताले सानिध्य त्यांनी तुला ना तांका धूर उच्च नाशिले एक दुसरे कसं की मारी भगवंताना कसने हे करचसा ते तांगेले प्लॅना प्रकाराने करतच तांके एक वीरी रसाचे आस्वादन करचे तांका ताची कतरी वीरी रसाचे आस्वादन करचाक तांका युद्ध करका कोणाले बरोबर ते युद्ध कोणाला बरशी करताले तांगेले बरोबर युद्ध करचाक जाओ कसं नाही करचाक तांगेले भक्तच शकतच आणि त्यांनी तांगेलेची तांका ते वीरी रसाचे एक आनंद प्रदान करचाक आनंद दिवचा ते बी एक प्रकारचे एक सेवती आणि ते सेवे परफेक्टली तांगेले शुद्ध भक्तच करच्या शकतच आणि म्हणून त्यांनी जय विजयाक तशी त्यांनी एक 3 हे जन्म दिताची आणि त्यांनी सांगितलं मला चौथे चांतू जगायमध्ये कशी चालतानी त्याच्याबद्दल इथले डिटेल माका गुतना तरी सुद्धा भगवंताक असे दिसले हरिनाम संकीर्तन चल मोमेंट आस गेला तर असल टायमार बीची आम्ही हांका घेऊन वचून त्या हरिनामांत बी तांका एक सेव दिल्ल्यारी आणि ताजेन प्रचाराक तांका सहाय्य जाताले म्हणून तांका पार्षदांक भगवंत केन्नाची घेऊन येताच कंच्या लिहिल्यांत तशी तांनी हारच्या येवच्या पुरा अशी ते सांगत आणि कोणाक कसले ऍड करचे असले री तो जगामध्ये बदल तुम करीत कोणी असले हरे कृष्णा प्रभुजी दंडवत प्रणाम तुमका हरे कृष्णा प्रभुजी अंतु चैतन्य चरितामृतांत आदिलीला अंत ताजे विषय पर्पट अंतु श्रीला प्रभुपाद स्वामीन सांगितलं असं आता चॅट बॉक्स घालला असं गौरगानोदेश दीपिका अंतु 115 जे दोन्ही जगामध्ये सुरवेरी द्वारपालक जेवण आशिल्ले त्यांनी हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपू जेवण आशिल्ल्याचे पुढे जगामध्ये तशीची ब्राह्मण कुलान जल्लल आशिल्ले जाल्यार त्यांनी तसले नमुनेरी बिहेव करून कसला चोरी करचे तसलंतू पडलेल्याची म्हणून सांगितल्याची तांगेल सहवास समितीन या चैतन्य चरितामृतांतू आदि लीला 10th chapter 120th verse अंतु परपटान सांगितलं आणि त्यांचा रेफरन्स दिलेलं असं गौर गानोदेश दीपिका 115 हरे कृष्ण पिंगड कोणाक कसले प्रश्न असायचे हे आम्ही आचार्य लोकांना सांगितल्यानंतर आमक ताजेवरी हे करूका कसं नाही असले आम्ही स्वतः हे विचार करूच्या शकनाची आचार्य लोकांना याबद्दल दिले म्हणून ते रिअल असत हरे कृष्ण प्रभुजी बट आमगेला हरिनाम मंत्र महामंत्र
गावात आणि म्हळ्यार घर घरात इतले तितले प्रचार कसले जाय न्ही प्रभुजी. प्रचार मारी आम्हीच करचे ना प्रचार. थंय भक्त लोक कमी असतात न्ही. भक्त लोक खंय आसाची प्रचार केल्यार मात्र प्रचार जाता. आमकां बी मस्त लोक सांगतात गावांत गेल्यार तुम्ही प्रचार करका. आम्ही गावांत एक दिवसा खातीर वताची, 2 दिवसा खातीर वताची येताची. आणि गावांत वताना मस्त लोकांक धोती कुर्ता घालच्या बी मर्याद दिसता. पॅन्ट शर्ट घालून वताची. आणि आम्ही ते हे केल्ले मात्र जाता. करताल पण आम्हीच भक्त लोकच करताले. दुसरं कोण करचे शकता. आमगेले कितले जाता तितले सेव करचे. जारे देखो तारे कहो कृष्ण उपदेश. कोण घेता कोण घेना ताचे बद्दल आम्ही जास्त हे करचे ना. कोण भक्त जाताले कोण जायनातले. आम्ही स्वतः पण भक्त नाही नव्हे. आम्ही बी भक्त याचे प्रयत्न करत असायचे. आणि आमगेले आम्ही चैतन्य महाप्रभूना गुरु आमगेले गुरु महाराज लोकांना सांगेल तसे आम्ही हे करचे. खंय वता प्रचार करचा प्रयत्न करचे आम्ही असे. आम्ही प्रयत्न करकाला उठू आम्ही हे करका सायडन दवरका पडता कसलेची कोण कसल म्हणताल की कसं करताल की त्या उठू सायडन दवरून प्रचार करचे आम्ही. आमकां हे उठूचे आम्ही विचार करका चैतन्य महाप्रभू नित्यान महाप्रभू तसले भगवंत कशे तांणी प्रचार करत आशिल्ले तांकां अवश्य करत आसले उठूचे. पण आमगेले उद्धाराक तरी तांणी स्वतः कोणाला बुद्धी दिवन तांणी करत आशिल्ले आवडीचे. तरी सुद्धा तांणी स्वतः करून दाखयत. एक भक्त कशा उरका भक्ती कशी करका तांणी स्वतः आमकां दाखोवच खातीर येताचे. आनी आमी बी तांतू हे आंदोलनांत पार्टिसिपेट केल्ले आसाचे. आमी उठूची कितले जाता आमगेले तितले आमी प्रयास करका आमगेले कडे बाक उठूची भगवंताला वयर सोडका. वय प्रभुजी तांणी एक्चुअली चैतन्य महाप्रभू तांणी पुरा एक अवतार पुरुष जाल्यार तांणी जेन्ना म्हळ्यार तांगेले इतले ಬಗ್ಗೆ हे कसले ना तांगेल्या ಬಗ್ಗೆ चैतन्य महाप्रभू तांगे कोणाले गेले म्हळ्यार आमी सान आसता जाल्यार आमकां गोत ना आशिल्लें तांगेल ಬಗ್ಗೆ कसने खंय आमगेला इवन आमगेला GSP हंतसो प्रत्येक कसने तांगेल नांव तांगेल हे ಗೊತ್ತು ना आमकां स्पेशली इवन आमी इवन राधाराणी धराची कृष्ण मात्र ಗೊತ್ತು आमकां. राधाराणीक आमी हा कसं म्हळ्यार राधाराणी म्हण तितलेंची राधा म्हण तितलेंची म्हळ्यार तिगेल कसं महत्व ते कसं नाही हे तीन विषय म्हळ्यार राधाराणी चैतन्य महाप्रभू नित्यानंद हंगेल कसं नाही म्हळ्यार बिलकुल गोत ना कोणाक कसं नाही ते म्हळ्यार ते हे कशें चलते तितले म्हळ्यार तांणी आयलींची 500 years फुडें जाल्यार तांगेल प्रचार कोणी कसला कर न्ही इतले हे जाल्यार कोणाक कसं नाही ताजी पहिले 4 संप्रदायांतू इतले हे नाशिल्ले न्ही. श्री संप्रदाय जावो मध्व संप्रदाय जावो खंयच्यानतू राधाराणी बद्दल इतले एक उल्लेख नाशिल्ले. हे ब्रह्म मध्व गवडीय संप्रदायातूनच तांणी राधाराणी बद्दल हे केला आणि त्यांनी राधाराणी बद्दल त्यांनी ग्लोरिफिकेशन आणि स्टार्ट केले. नंतर गोविंद भाष्यांतू त्यांनी ताजे बद्दल डिटेल हे केले कशी राधाराणी श्रेष्ठ तांगेले नाव म्हाका ते येताना गोविंद भाष्य लिहिले प्रभुजी बलदेव विद्याभूषण त्यांनी बी तांतू ताजी हे केले आर्ग्युमेंट कशी राधाराणी कितले महत्व त्यांनी सांगून दिले असा. तशी ಕೆಲವು लोकांक कळना आणि भगवंताला अवतार बी छन्न अवतार म्हणून सांगितलं सांगा. तशी चैतन्य महाप्रभू अवतारूच छन्न अवतारू ते भगवंताला इच्छिती कोणाक कळच्या ना म्हणून स्वतः त्यांनी तांगेले अवतारूच छन्न अवतार असा. आणि कोण श्रद्धेनं भक्तीनं तांगेले हे करता तसं लोक मात्र रिवील जाता. इवन नवद्वीपांत असताना मस्त ब्राह्मण आणि तांगेले हे करत आशिल्ले बाकी लोकांक थंय तांगेले आजूबाजू आशिल्ले ब्राह्मणांक बी तांकां कळनाशिल्ले ते भगवंत आम्यांनी मस्त लांब आशिल्ले लोक बाकी थंयचे लोकांक बीच कळनाशिल्ले कसल्याक मारी भगवंताक अर्थ कोण गोयकारल्यार भगवंत सांगता न्ही कोण मुगेले भक्त आणि कोण मुगेले शुद्ध सेवक तांणी मात्र म्हाका अर्थ करूचे साध्य आसा. बाकी खंयचे हाजे ना म्हाका अर्थ करूचे साध्य ना.
हे बी तशीच कोण श्रद्धावान आशिल्ले भगवंता प्रति प्रेम आशिल्लो कोणाक तांकां मात्र भगवंत कळत आशिल्लो तांकां मात्र हे चैतन्य महाप्रभू भगवंत म्हणून आता जालें किची खंयच्याय गांवांत खंय उरली किची देवाल वरी श्रद्धा असल्यारी देवाल वरी हे असल्यार मात्र तांकां देवाला उतारू कोणीचे तांगेले एद्र आयले तांकां कळटा नाही जाल्यार खंयचे नाटकां पार्टी आयला दिसता म्हण लागतले भगवंतान स्वता येवन एद्र राबल किची खंयचे हांगा कृष्णाले पार्ट चालत ड्रामा बिमा चालू उरताले आनी तुला आयला दिसता म्हण लेखताले आता कृष्ण दुर्योधनाले एद्रा बी आशिल्लो आनी अर्जुनाले एद्रा बी आशिल्लो अशें न्हय की खाली अर्जुनाक मात्र दिसता आशिल्लो पण दुर्योधनान कळना तांकां कृष्ण हो परमात्मा सर्व कारणाक कारण कळना वय प्रभुजी करता धरता पुरा तूच ताका केन्ना करका कसं करका कोणा निमित्त करका पुरा तो करता आमगेले एक वय. काम की आमगेले कसन काम आसा ते करता वचचे आमगेले कर्तव्य करचे बरं हरे कृष्ण प्रभुजी हरे कृष्ण प्रभुजी तुमगेल परमिशन असले एक पॉइंट ऐड करचो प्रभुजी हा एड करा प्रभुजी अंतु आम्ही भगवद्गीतेन सांगितले बहुनाम जन्मनाम अंते ज्ञानवान प्रपद्यते त्या कितली जन्म जेव काही ते शुद्ध भक्ती जी या जेव काढली त्यांना मात्र ते मेळचे म्हणून त्यांची सगळ्यांकय ते मेळचे बेनिफिट ना ताजे खातीर पुरा स्टेप्स दाखयता आसा भगवद्गीतान तू अशी आसा तशी आसा हें चूज करी त्या चूज करी तातूंत मेजॉरिटी जे जाण स्टार्टिंगान आशिल्ले चूज करता वताची त्या एंडा आशिल्ले मध्य आशिल्ले क्रीम म्हाका सिलेक्ट करनाची ताजे मितीन मस्त नमुने प्रचार जायना आता कितली की जण ಒಟ್ಟು असतात तांकां आपयल्या रीत आनी येनाची बाकी जण मात्र येताची ते सेवा का कीर्तन करू का कसले जाल्ले हरे कृष्ण कोडी भगवंताला नाव पण घेवचे शकना कोणी हरे कृष्ण म्हण मारी हासत उरतालो तो नाही तर कसं तर उलयत उरतालो पण तो घेना खाली ताका हरे कृष्णच म्हणा आनी कसले म्हणच ना ताका आणि मस्त म्हणून तो उलयतालो कसले घेऊ का आता जर आवश्यकत कसले हेवट उलयतालो तो पण हरे कृष्ण म्हणा तोंडान तुला तकबीची मस्त पुण्य देव का प्रभुजीन सांगितलं म्हणे वासुदेवम सर्वमिती स महात्मा सुदुर्लभ खाली दुर्लभ नाही सुदुर्लभ मारी करोडो लोकां भितरी कोणीची एक येताच भगवंताला नाव घेवचंतू